So dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 13 of chapter 4, standard 9 mathematics, part 1. In previous lecture, we studied continued proportion. That means what? I will revise what was done. So we have seen that if ABC are in continued proportion, then A upon B is same as B upon C, or in other words, or you can say B square is equal to AC. Now there will be many problems depending on this continued proportion idea that show that this is equal to that, etc. All these problems you can easily manage by using something called K method. So what is that K method that we will now try to study? Okay, so for example, consider one problem. Okay, K method ही जी आहे ना ती it is used to solve theorem on equal ratios or based on equal ratios किंवा continued proportion. आता समजा तुम्हाला असं दिलंय, one problem we will try. Suppose you are given कि A upon B is equal to C upon D, and then prove that PT म्हणजे prove that सिद्ध करा कि 5A minus 3C divided by 5B minus 3D is equal to 7A minus 2C divided by 7B minus 2D. मग काय करायचं आपण? व्हेरी सिंपल, A अपॉन B इज इक्वल टू C अपॉन D तुम्हाला दिलेला आहे. मग K मेथडमध्ये हा रेशो K घ्यायचा. लक्षात आलं? हा रेशो K घ्यायचा. म्हणजेच काय झालं बघा, A अपॉन B म्हणजे पण K आहे आणि C अपॉन D पण K आहे. पण A अपॉन B जेव्हा K म्हणता तुम्ही, त्यामुळे क्रॉस मल्टिप्लाय करून तुम्हाला काय मिळणार? A इज इक्वल टू BK आणि C अपॉन D K आहे, त्याच्यावरून C इज इक्वल टू DK. आता ह्या किमती इथे लेफ्ट हँड आणि राईट हँड साईडला टाकायच्या. यू हॅव टू प्रूव्ह लेफ्ट हँड साईड इज इक्वल टू राईट हँड साईड. So now what is left hand side? 5A minus 3C upon 5B minus 3D. मग त्यातला A म्हणजे BK आहे, त्यामुळे काय होईल बघा, 5BK minus 3DK divided by 5B minus 3D. पण आता काय होईल बघा, इथून तुम्हाला K कॉमन काढता येईल. सो दिस इज इक्वल टू K इंटू ब्रॅकेट 5B मायनस 3D. K कॉमन काढल्यानंतर इथे काय उरलं? 5B. इथे काय उरलं? 3D. आणि मग डिवायडेड बाय 5B मायनस 3D. नाव दिस गेट्स कॅन्सल्ड. सो फायनली व्हॉट यू गेट इज K. हा समजा रिझल्ट 1 झाला. सो LHS यू हॅव प्रूव्ड इक्वल टू K. नाव व्हॉट इज राईट हँड साईड? राईट हँड साईड इज 7A minus 2C divided by 7B minus 2D. म्हणजेच हे काय होणार? 7 इंटू A. A म्हणजेच काय आता तुमचं BK. सो 7BK मायनस 2C म्हणजे 2 इंटू DK अपॉन 7B मायनस 2D. बट यू कॅन टेक न्यूमरेटरमधून K कॉमन घेता येईल, म्हणजे कंसात येईल 7B मायनस 2D आणि इथे पण डिवायडेड बाय 7B मायनस 2D. सो दिस गेट्स कॅन्सल्ड. सो व्हॉट रिमेन्स इज K. सो दिस इज से रिझल्ट 2. सो फ्रॉम 1 and 2 LHS इज RHS. सो फ्रॉम 1 and 2 LHS इज RHS. सो प्रूव्ड. तुम्हाला तेच प्रूव्ह करायचं आहे ना, लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड इक्वल आहे. बघा ह्याच्यामध्ये मुद्दा काय आहे की हे जे दोन रेशोज आहेत, हे काय ABCD 4 नंबर्स आहेत इथे. ते काय कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये नाही आहेत, ते प्रपोर्शनमध्ये आहे. त्यामुळे पहिल्या दोघांचा रेशो आणि दुसऱ्या दोघांचा रेशो हा सेम आहे. ते आपण Kला इक्वेट केलं, त्याच्यावरून क्रॉस मल्टिप्लाय करून A
अपॉन बी के, याच्यावरून मला ए म्हणजे बी के मिळालं आणि सी म्हणजे डी के मिळालं. मग 5a मायनस 3c अपॉन 5b मायनस 3d याच्यामध्ये ए आणि सी यांच्याऐवजी, सो हिअर वी विल से, याला समजा आपण काय म्हटलं, हा जो रिझल्ट आहे तो कॅपिटल ए असं आपण म्हटलं, तर इथे मला लिहिता येईल बाय कॅपिटल ए. याचा वापर केला ना मी, 5a होतं ना, त्या एच्या ऐवजी बी के टाकलं. कशावरून टाकलं? कॅपिटल एमध्ये तो रिझल्ट आहे माझ्याकडे. ठीक आहे. सो दिस इज हाऊ. तसंच हे इथे 3c होतं, सी म्हणजे डी के टाकलं फ्रॉम दिस ए. तसंच इथे पण हे एच्या ऐवजी 7a वी रोट ॲज 7bk. का? तर वी कॅन से हिअर बाय ए. एमध्ये ते आपण लिहिलेलं आहे. असे हे प्रॉब्लेम सोडवायचे. दिस इज के मेथड. व्हेरी सिम्पल बट व्हेरी इफेक्टिव्ह, very useful technique to solve these problems. So I hope you understood this. Very simple. Now there will be some problems on continued proportion depending on this K method, is where we will use K method. तर त्यातला एक प्रॉब्लेम आपण बघूया. त्यांनी काय दिलंय बघा इथे, हा सॉल्व केलेला आहे बट आय विल एक्सप्लेन. सी व्हॉट दे हॅव गिवन इज ABC आर इन कंटिन्यूड प्रपोर्शन. काय दिलंय बघा, A, B, C are in continued proportion. I am saying CP for continued proportion. Then show that A plus B square upon AB A plus B square, prove that A plus B bracket square upon AB is equal to B plus C bracket squared upon BC. B plus C bracket squared upon BC. Okay. Now we are given ABC are in continued proportion. What does it mean? So solution, ABC are in continued proportion. So what you know is A upon B is equal to B upon C and you take it equal to K. मग आता काय होईल बघा, इथे नीट लक्षात घ्या, B upon C K आहे. सो B will be CK. हा एक भाग झाला. आता A upon B पण K आहे, राईट. A upon B is K and that implies A is equal to BK. पण B म्हणजे CK आहे, त्यामुळे दिस इज व्हॉट, A is equal to CK into K. So A is equal to CK square. This is what you get. A is CK square and B is equal to CK. This is 1 and 2. Now we have to prove this, right? So consider now LHS. आपल्याला हे सिद्ध करायचं आहे ना. सो स्टार्ट विथ LHS. LHS म्हणजेच काय होतंय बघा, A प्लस बी कंसाचा वर्ग भागिले AB. A प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन AB म्हणजेच काय होईल, आता A ची किंमत CK स्क्वेअर आहे, बरोबर ना. म्हणजे CK स्क्वेअर प्लस B, B म्हणजे काय आहे CK, सो प्लस CK डिवायडेड बाय AB म्हणजे ह्याचा स्क्वेअर ॲक्च्युली, आणि डिवायडेड बाय AB म्हणजे काय, A म्हणजे CK स्क्वेअर, सो CK स्क्वेअर गुणिले B म्हणजे CK, बरोबर ना. मग आता काय होईल बघा, ही कॅल्क्युलेशन्स नीट जमली पाहिजेत, हे त्यातलं महत्त्वाची स्टोरी आहे त्याच्यामध्ये. बाकी सर्व ठीक आहे, कॅल्क्युलेशन्स शुड बी प्रॉपरली डन. आता काय होणार बघा, हे सर्व करताना CK स्क्वेअर म्हणजे बघा प्रॉब्लेम आपला बरोबर आहे ना, अदरवाइज वी मे मेक एरर्स इन द कॅल्क्युलेशन्स. ठीक आहे. मग आता काय होणार बघा, हे CK स्क्वेअर आणि CK हे ब्रॅकेटमध्ये टर्म्स आहेत, त्याच्यातून मला काय कॉमन घेता येईल, तर इथे C आहे, इथे C आहे, त्यामुळे तो कॉमन घेता येईल. इथे K स्क्वेअर आहे, इथे K आहे, म्हणजे K पण कॉमन घेता येईल, कारण K स्क्वेअर म्हणजे K इंटू K ना, म्हणजे K पण कॉमन घेता येईल, म्हणजे CK मला कॉमन घेता येईल.
कंसाच्या बाहेर, पण हे कंसाचा वर्ग आहे त्यामुळे बाहेर घेताना वर्ग करून आपल्याला बाहेर आणलं पाहिजे. म्हणजेच ते काय होईल बघा, सी स्क्वेअर के स्क्वेअर, कारण मी काय कॉमन घेतला, सी के, आणि मग कंसात काय उरलं, इथला के आणि इथला 1, सो इथे मग उरेल के प्लस 1 कंसाचा वर्ग. सी स्क्वेअर के स्क्वेअर का आलं ब्रॅकेटच्या बाहेर, तर मी सी के कॉमन घेतला, पण ते कॉमन घेतला कंसामध्ये, पण त्याचा वर्ग आहेच ना, म्हणून तो बाहेर सी स्क्वेअर के स्क्वेअर होईल आणि भागिले के गुणिले के प्लस 1चा स्क्वेअर. आणि इथे काय होणार, हा सी आणि हा सी, म्हणजे सी स्क्वेअर आणि के स्क्वेअर इंटू के म्हणजेच के क्यूब असं तुम्हाला मिळालं. मग आता काय होईल बघा, सी स्क्वेअर के स्क्वेअर हा तुम्हाला म्हणजे इथे मला कॅन्सल करता येईल, सी स्क्वेअर तर कॅन्सल स्ट्रेटवे करता येईल, के स्क्वेअर भागिले के क्यूब म्हणजे इथे के येईल, म्हणजे काय मिळालं मला, के प्लस 1 कंसाचा वर्ग भागिले के, असं मला एक रिझल्ट मिळाला ए समजा. आता राईट हँड साईडला काय आहे बघा, आर एच एस, तो काय आहे, बी प्लस सी कंसाचा वर्ग आणि भागिले बी सी. मग इथे पण तेच, बी किती आहे, बी प्लस सी कंसाचा वर्ग, तर बीची किंमत किती आहे, तर बीची किंमत आहे सी के, म्हणजेच मी इथे कसं लिहिणार, दिस इज सी के प्लस सी कंसाचा वर्ग भागिले बी सी, म्हणजेच काय, बीची किंमत आहे सी के इंटू सी, बरोबर ना. आता सी के प्लस सी मधून सी कॉमन घेता येईल आणि कंसाच्या बाहेर घेताना मग तो स्क्वेअर करून, सो सी स्क्वेअर इंटू ब्रॅकेट के प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर, कारण सी कॉमन घेतल्यानंतर इथे के प्लस 1 येणार, त्यामुळे के प्लस 1 कंसाचा वर्ग भागिले हे छेदनस्थानी काय येणार बघा, सी वर्ग के. मग इथे तेच सी वर्ग कॅन्सल होईल, सो व्हॉट रिमेन्स इज के प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर्ड अपॉन के, सो दॅट इज इक्वल टू that is say b. So from now see a and b are same, k plus 1 square upon k, इथे पण k plus 1 square upon a. So from b and a, from a and b we can say, from a and b we have LHS is same as RHS. So this is how it is done. This is a K method. त्यामुळे के मेथड ही सोपी आहे वापरायला, फक्त ते जे दोन गोष्टी दिलेल्या आहेत त्या कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये आहेत की प्रपोर्शनमध्ये आहेत ते बघायचं. सो पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. नाव नेक्स्ट टू दॅट we will do some 1 or 2 more problems and then stop in this lecture. So next problem we will do see problem number 3 from practice set 4.5. Problem number 3 from practice set 4.5. What is that? See, if 3 numbers are in continued proportion, that is given. So let those 3 numbers be a, b and c. I will not write the problem. What is given? 3 numbers are in continued proportion. So let a, b, c are in continued proportion, right? And whose mean proportional is 12, that is given. That means what we have given, what is mean proportional म्हणजे geometric mean. Given geometric mean, mean proportional म्हणजे geometric mean, that is mean proportional we will say, MP, is 12, that is given. So what is given to you? That a b is equal to root of AC. दिस इज जॉमेट्रिक मीन ना, आणि तो तुम्हाला 12 दिलेला आहे, रूट AC 12 दिलेला आहे. अँड द सम ऑफ रिमेनिंग 2 नंबर्स इज 26.
बी 12 दिलेला आहे तुम्हाला आणि रिमेनिंग 2 नंबर्स म्हणजेच ए आणि सी. So this is now root AC is 12. What does it mean? AC is equal to 144. Right? B square म्हणजे AC होणार ना. मग ते 144 हा एक रिझल्ट आहे. आणि सम ऑफ रिमेनिंग 2 नंबर्स, रिमेनिंग 2 म्हणजे कोणते? हा बी आहे 12. रिमेनिंग 2 नंबर्स कोणते? ए आणि सी. सो सम ऑफ रिमेनिंग 2 नंबर्स, सम ऑफ रिमेनिंग 2 नंबर्स is what? Is 26. That is A plus C is 26. So we are in short given की B is 12 किंवा गुणाकार A आणि C चा 144 आणि बेरीज ॲडिशन त्यांचं 26. त्याच्यावरून मला A आणि C काढायचे. बी 12 मिळालेलाच आहे ना तुम्हाला. बी इज ऑलरेडी 12. सो दॅट इज व्हॉट वी नो. पण आता मला काय करायचं आहे? ए सी 144 आहे. टू गेट ए अँड सी बाय विच टू इक्वेशन्स? दॅट ए सी इज 144 अँड ए प्लस सी इज 26. ट्रायल अँड एररने तुम्हाला करता येईल. 18 आणि 8ची बेरीज 26 येते आणि 18 आणि 8चा गुणाकार 144 येतो. But how to do that actually? So this means A plus C is 26 means C is equal to 26 minus A. Put it here. So AC is 144 will imply A into 26 minus A. कारण ही जी C ची किंमत आहे ना ती मी इथे टाकली C च्या ऐवजी is equal to 144. म्हणजेच काय झालं? 26A minus A square is equal to 144. What does it mean? A square minus 26A is plus 144 is equal to 0. या दोन्ही टर्म्स आपण राईट हँड साईडला आणल्या. मग आता हे 26 ब्रेक करायचे. म्हणजेच कसं? A स्क्वेअर वजा 18A वजा 8A अधिक 144. कारण काय बघा? वजा 18 वजा 8 म्हणजेच वजा 26 आणि 18 आणि 8चा गुणाकार 144. मग आता ह्याच्यातून ए कॉमन घेता येईल मला. कंसामध्ये होईल ए मायनस 18 आणि इथे ए मायनस 18 लिहूनच ठेवा आणि मायनस 8A पाहिजे म्हणजे मायनस 8 इज इक्वल टू 0. सो व्हॉट आर द टू फॅक्टर्स? ए मायनस 18 आणि ए मायनस 8. दिस इज 0. सो टू व्हॅल्यूज यू गेट. ए इज इक्वल टू 18 और 8. पण आता सी म्हणजे किती आहे बघा? सी इज 26 मायनस ए. जर ए 18 असेल तर सी विल बी 26 मायनस 18 विच इज 8. आणि जर हा 8 असेल तर सी विल बी 26 मायनस 8 विच इज 18. थोडक्यात 8 आणि 18 म्हणजे एच्या 2 किमती येतील, सीच्या पण 2 किमती येतील. एच्या 18 आणि 8 आहेत, सीच्या 8 आणि 18 आहेत. त्यामुळे जे 3 नंबर्स कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये आहेत असं आपणाला सांगितलेलं आहे ते कोणते आहेत? सो आय विल इरेज धिस नाव. ओके, सो इथे लिहितो मी. सो विच आर दोज 3 नंबर्स विच आर इन कंटिन्यूड प्रपोर्शन? सो 3 numbers in continued proportion are 8, 18 and 26. Not 18, sorry, 8. सॉरी, तुमचं काय झालं बघा? सी 8 आला, ए 18, 18, 8 आणि बी ची व्हॅल्यू ऑलरेडी 12 आहेच. So 3 numbers which are in continued proportion are, suppose I take A as 18, B is 12, C is 8. Or if I take A as 8, then it will be 12, 8, 12 and 18. So I will write it properly instead of something like this. Here I will write. Okay, so 3 numbers जे continued proportion मध्ये आहेत ते कोणते? तर 18, 12 आणि 8 ही एक पॉसिबिलिटी. और
8, 12, 18 ही दुसरी पॉसिबिलिटी. बघा प्रत्येक वेळी 12चा वर्ग या दोघांच्या गुणाकारा एवढा आहे, म्हणून हे 3 नंबर्स कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये आहेत. So this is here we have to use the knowledge of quadratic equations and also the knowledge of what is meant by geometric progression. Continued proportion मध्ये मधला जो नंबर असतो तो पहिल्या आणि तिसऱ्याचा जॉमेट्रिक मीन असतो, त्याचा इथे वापर केला आपण. म्हणून आपल्याला माहिती आहे की जॉमेट्रिक मीन म्हणजे मीन प्रपोर्शनल त्यांनी 12 दिलं आहे, म्हणजेच बी 12 आहे, रूट AC हे 12 आहे, म्हणजेच AC 144 आहे. आणि दुसरी कंडिशन दिली होती पहिल्या रिमेनिंग टू म्हणजेच हे A आणि C त्यांचं ॲडिशन 26 आहे असं दिलं होतं. ह्या दोन कंडिशनचा वापर करून आपण ABC कॅल्क्युलेट केले. बी ऑलरेडी मिळालाच होता, A आणि C आपण असे डेव्हलप केले. सो आय होप यू अंडरस्टूड दिस. सो पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. डे बाय डे वी आर गोइंग टू in means somewhat difficult problems. So better you should pause after some thing is taught and then review करा. ऐका पुन्हा एकदा ते नीट कसं सोडवलं ते बघा आणि त्याच्यावरून मग पुढे जा. ठीक आहे. So we will stop here. I hope you enjoyed this lecture. K method is simple method. So again at the end I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.